नमस्कार. नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे. ते खूप छान वाटतं की आताची युथ स्पेशली पुण्यामधली नवीन नवीन उद्योगमध्ये यायला लागले. आम्ही असं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये की कुठेतरी शेतीत किंवा आमच्या ट्रेडिशनल व्यवसायामध्ये असतात, पण अशा व्यवसायामध्ये पण यायला लागली. तुम्ही आता तुमचं आईस्क्रीम पार्लर स्टार्ट केलेलं आहे. साधं तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्हाला 7-8 महिने झाले इकडे करून. सो डोक्यामध्ये कधी आलं की तुम्हाला आईस्क्रीम पार्लरचं पार्लर ओपन करायचं आहे म्हणून? कसं काय आलं डोक्यामध्ये? मी मार्केटिंग मध्ये बऱ्यापैकी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर टेक्निशियन मध्ये दुसऱ्यांकडे काम केलेलं आहे. म्हणजे माझा विषय होता स्वतःचा बिझनेस स्टार्टअप करायचा. पण कसं होतं, प्लॅटफॉर्म गावत नव्हतं मेन म्हणजे मला काय करायचं काय नाही, आणि डेअरिंग नव्हती तेवढी. त्याच्यानंतर म्हटलं बघूया, तरी पण MIDCत काम केलं मी बऱ्यापैकी. नंतर मग एक शिवप्रेमी संघटनेमध्ये माझी ओळख झाली. त्याच्यानंतर रमाकांत नाईकने बऱ्यापैकी मला मार्गदर्शन केलं, माइंड पूर्ण सेट केला. म्हणजे बिझनेस करताना काय करायचं, भीती मनातली पूर्ण काढून टाकायची, आणि आपली युवक उद्योजक ते कसे पुढे येतील, तर बऱ्यापैकी त्यांना गाईड्स केलं. नंतर त्यांचे मित्र बाळा राणे म्हणून आहेत, त्यांची शॉप होती आईस्क्रीम पार्लर. मग ते मला सांगायला चालवायला घे. त्यांनी मला पूर्ण शिकवलं, कसं मिल्कशेक मारायचं, कसं कॉकटेल करायचं. आणि ते बघून मग म्हटलं आयडिया लिहून आपण हे करूया. म्हणजे अगोदरच तुम्हाला एक क्युरिओसिटी होती की आपल्याला बिझनेस मध्ये करायचं आहे, जायचं असं होतं. आता एक आईस्क्रीमचं दुकान घालणं म्हणजे पार्लर ओपन करणं म्हणजे कुठेतरी एक डोकं लागतं, कारण हे 12 महिने का चालत नाही एकदम. आता वेगळे सीझन प्रमाणे चालतात. सो या डोक्यात धरून तुम्ही कसं काय बाकीचं मॅनेज करतात, म्हणजे कसं काय तुम्ही बघता या दृष्टिकोनातून कसं काय प्लॅन केलं होतं? हे आईस्क्रीम पार्लर आता म्हणलं तर पहिल्यासारखं नाही. आता पाऊस जरी असला तरी आईस्क्रीम खातात. पण फक्त इन 2 ते 3 महिने जरा मार्केट डाऊन असतं, कारण त्या टायमाला पाऊस भरपूर असतो आणि थंडीचा 1 महिना. नाहीतर बऱ्यापैकी मार्केट असतं आईस्क्रीम पार्लर. असं अनेक की एका पर्टिक्युलर एजला बिझनेस करावा असं जेवढे लोक म्हणतात, एका एजला करू नये. तर तुमचा एज आणि बिझनेसच्या म्हणण्यावर कसं काय संबंधित? माझं एज तसं बघायला गेलं 17 वर्ष होतं. 17 वर्षापासून मी बिझनेस म्हणजे घराकडे आम्ही भुशारी दुकान स्टार्ट केलं. भुशारी दुकान स्टार्ट केलं, त्याच्यामुळे वयाची मर्यादा नसते. आपल्याला बिझनेस करायचा माइंडसेट पाहिजे. आपल्याला बिझनेस करायचा दुसऱ्याकडनं स्वतःचा बिझनेस. आता ऍक्च्युअली बिझनेस माइंडसेट म्हणजे काय तुमच्या म्हणण्याप्रमाणे? कसं काय माइंडसेट म्हणजे कसं आहे, आपला स्वतःचा व्यवसाय, जेणेकरून दुसऱ्यावर अवलंबून राहू शकत नाही. आपला स्वतःचा व्यवसाय आपण भले रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतो, पण स्वतःचा बिझनेस असतो. पण आता स्वतःचा बिझनेस करताना कुठेतरी बॅकअप लागतो, फायनान्शियली पाहिजे असं, कारण कस्टमर डेली येत नाही. तर तुम्ही त्याला कसं काय बघता, तुमचं कसं काय प्लॅनिंग असतं ह्याच्यासाठी? कसं असतं, आपले आधी लोन जर आपण काढलं तर 10,000 1 लाख जर काढलं, 10,000 सेफ बाजूला ठेवायचे असतात, 90,000 इन्व्हेस्ट करायचे असतात. आणि प्लस कुठचे बिझनेस बघायला गेलं 12 महिने नाही चालत, 1-2 महिने जरा गॅप असते. आपण ते शिल्लक रक्कम ठेवतो, त्याचे ऍडजस्ट करा. प्लस प्रत्येक युवकांना मी सांगतो, आपण बिझनेस करतो, पण काही युवक जे असे असतात ते पिकमी किंवा असे पैसे सेव्हिंग करून ठेवत नाहीत. पैसे येतात ते खर्च करतात, बाकीच्या पैशात माल भरतात. माझी फक्त एक रिक्वेस्ट आहे, प्रत्येकाने सेव्हिंग करायचं, जेणेकरून ज्या टायमाला आपला मार्केट डाऊन असेल त्या टायमाला आपण ते युज करू शकतो. आता तुम्ही सेव्हिंग कसं काय करता बिझनेस मध्ये जरा सांगा, कारण आता प्रत्येकाला सेव्हिंग म्हणतात आणि आम्ही ऑनलाईन बघितलं सेव्हिंगचे ऑप्शन्स खूप अवेलेबल आहे. पण एखादं बिझनेसमॅन म्हणून, बिझनेस पर्सन म्हणून तुम्ही सांगू शकता की तुम्ही कसं करतात आणि कसं करायला पाहिजे? काही नाही, एक सिंपल आहे विषय तो. एक 2 LIC मध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो, किंवा सोसायटी असते, काही बँका असतात, त्याच्यामध्ये आपण डेली कलेक्शन साठी 100 रुपये 200 रुपये सेव्हिंग करू शकतो. तुमचा उद्देश काय आहे बिझनेसचा मागचा? कशासाठी तुम्ही बिझनेस मध्ये उतरला? कारण गोव्यामध्ये पुण्यामध्ये विविध लोक बिझनेसेस करतात आणि कुठे पार्लर पण आहेत. तर तुम्ही तुमचा करण्याचा उद्देश काय आहे, कसं काय? माझा उद्देश एकच आहे, कारण मी पहिलं मार्केटिंग केलं, त्याच्यानंतर MIDC मध्ये दुसऱ्यांच्या हाताखाली मी काम केलं. माझं एकच उद्देश आहे की आपण तिकडे वेळ घालवला नाही, स्वतःचा वेळ आपण घालवायचा, स्वतःचा डेव्हलप करायचा. उद्या सकाळी आपलं तर दुसरं कोण चालू शकतो, पण बाय चान्स दुसरीकडे मी कामाला असलो, उद्या रिटायर झालो का, माझं मुलगी कोण तिथे राहू शकत नाही. आपला बिझनेस आहे तो पुढे आपण तो चालू शकतो. आता ऍक्च्युअली तुम्ही मार्केटमध्ये काम केलंय, तो मार्केटिंग स्ट्रॅटेजी तुम्ही तुमच्या बिझनेस मध्ये कसे वापरतात, ते कसे काय आहे? मार्केटिंग मध्ये केलं, मार्केटिंग मोटिवेशन असतं आपल्याला गावतात बऱ्यापैकी. पण कसं असतं, उपयोगी करणं असतं. काही जण काय म्हणतात, धंदा स्टार्ट केला काय लगेच आपल्याला पाहिजे, पण काही नाही, 3-4 महिने जातात मार्केटमध्ये. तेच आम्हाला शिकवलं तर सुरुवातीला 3-4 वर्ष घालवायलाच लागतात. त्याच्यात तुम्ही सेट असता. धंद्याचा तोच सेम रूल आहे, 3-4 वर्ष आपल्याला कंपल्सरी त्याचा फोकस द्यायला पाहिजे. जर आज दुकान उघडलं पुन्हा 5-10 मिनिटांनी बंद करून गेलं असं नाही.
गिराईक कस्टमर नसले तरी तिथे बसून राहायचं. आता म्हणजे तुम्ही ओव्हरऑल तुम्ही बोललात की पेशन्स वरती पेशन्स पाहिजे. Patience पाहिजे. आता पेशन्स हा डेव्हलप कसा करावा युथाने स्पेशली, म्हणजे तुम्ही कसं टिकून राहायचं की आम्हाला 3 वर्षांनी आम्हाला सक्सेस मिळणार, नंतर मिळणार आहे आम्हाला फ्युचरमध्ये, तर आम्ही कसं टिकून कसं राहायचं त्या पिरियड मध्ये. कारण एकदा असं होतं ना की कस्टमरच नाही, 8 दिवस नाही आले, माझी टीम आम्हाला सोडून जाते किंवा असं काय काय होतं, तर त्यावेळी टिकून कसं राहायचं. ते आपलं माइंड सेट करायचं. कस्टमर बाय पण कसं असतं, कस्टमर आपण धरून ठेवलं पाहिजे. कस्टमर आले तेवढंच बोललं नाही, पण ते कसं आपलं फॅमिली रिसेप्शन त्यांना दिलं पाहिजे. हे आपला दादा मामा असं बोलून त्यांना आपलं असं करायचं, मग ते कळलं. मी आता एक दिलं उदाहरण, फॅमिली करून घेतली पाहिजे. आता फॅमिली करून घेणं आणि कस्टमर याच्यामधलं अंतर काय, लोकांचं बघायला गेलं तर भाव एकच आहे, तोच येणार, तोच व्यक्ती येणार. तो भाव काय आहे. भाव म्हणजे कसं असतं, कस्टमरांचं काय, पैसे घेतले वस्तू दिली एवढाच विषय, पण रिलेशन नातं जर आपण ठेवलं व्यवस्थित करू तर ते पुन्हा येणार, आपलं असं करणार. काही गोष्टी असतील तर ते आपल्याला सांगणार बाई चुकते हे नाही, पण कस्टमर ते सांगू शकत नाही. म्हणजे जास्त चर्चा केली पाहिजे, चर्चा केली पाहिजे, आपलं बोललं पाहिजे. आणि तुम्ही युथ साठी, कुडाळच्या युथ साठी तुम्ही काय मेसेज देणार किंवा काय तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्यासाठी, त्यांनी काय करावं बिझनेस साठी. माझं एकच सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपण मुंबईला वगैरे जाण्यापेक्षा आपलं स्वतःचा बिझनेस छोटा असं नका, आपण शून्यातून स्टार्टअप करायचा आणि सेटल व्हायचं. जर आयडिया जर पाहिजे असेल तर आम्ही देऊ, आमची शिवप्रेमी संघटना आहे ती आयडिया देऊ शकते. आणि जर सपोर्ट नसेल तर आम्ही आहोत ना. ते तुम्हाला विचारणार होतं की असं म्हणतात ना की शून्यापासून तुम्ही सुरुवात करा म्हटलं, पण कुठलाच बिझनेस शून्यापासून सुरुवात होत नाही. सो ऍक्च्युअली याचा हा कॉन्सेप्ट काय आहे, शून्यापासून सुरुवात करा म्हणजे. कारण कुठल्या पण तुम्ही जसं पाजलं म्हटलं काय तरी इन्व्हेस्टमेंट लागली असणारच, शून्यापासून होणारच नाही. तर काय आहे तो कॉन्सेप्ट शून्यापासून करणं म्हणजे काय आहे ऍक्च्युअली. शून्यातून असा विषय आहे की आपल्याला जर मटेरियल घ्यायला नसेल तर क्रेडिटवर आपण घेऊ शकतो, क्रेडिटवर आपण स्टार्टअप करू शकतो. नंतर असा विषय करू शकतो, स्टेप बाय स्टेप छोटे छोटे स्टेप्स घेऊन करायचं आपण करून घेऊ शकतो. आता तुम्ही 6 महिने तुम्ही आम्हाला फोटो दाखवले 6 महिने अगोदरचे तुमचे, आणि आता तुम्ही खूप डेव्हलप केलेलं आहे. तुमचा पुढचा प्लॅन काय, फ्युचर प्लॅन काय आहे बिझनेसचा. फ्युचर प्लॅन म्हणजे आता आईस्क्रीम पार्लर आहे, आता मी थोड्या दिवसांनी सँडविच बर्गर मोमोज वगैरे चालू करणार आहे. तर मला अशी फ्रँचायझी वगैरे म्हणजे काही नवीन पण छोटे छोटे उद्योजक निर्माण झाले पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आता तुम्ही इकडच्या युवकांना काय सांगू शकतात की तुम्ही कसं बिझनेस करावा, किंवा बिझनेस साठी तुम्ही काय गोष्टी लक्षात ठेवावे, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवावे. बिझनेस साठी एक म्हणजे आपलं माइंडसेट पाहिजे, बिझनेस करायचा. बाय चान्स कस्टमर नाही आले तरी टिकून राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जर सपोर्ट नसेल, माहिती नसेल तर आम्ही देऊ शकतो माहिती, आणि प्रत्येकाने उद्योजक बनावा. आता आईस्क्रीम बाजार म्हणजे आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्रँड घेतो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आईस्क्रीमचे ब्रँड घेऊन येतो. एखाद्या थोडे कस्टमर्स एखादा घेतच नाही आईस्क्रीमचे, डिमांड मध्ये असून एखादा लोक घेत नाही, कस्टमर्स घेत नाही. तर त्या प्रोडक्टचे तुम्ही काय करता, त्या आईस्क्रीमचे काय करता तुम्ही. शक्यतो असे होत नाही, कारण कसं असतं आईस्क्रीम म्हटलं काय प्रत्येकाला वेगवेगळे प्रोडक्ट लागतच असतात, त्याच्यामुळे शक्यतो एक्सपायरीचे आईस्क्रीम होत नाही. आणि जर काही एक्सपायरी होत असेल तर आम्ही पुढले ऑर्डर घेताना ते मग कमी मागू शकतो. याचं डिमांड काय आहे फ्युचर मध्ये आईस्क्रीम पार्लरचा, कसं काय फ्युचर, म्हणजे फ्युचर मध्ये कसं काय होणार किंवा कसं काय चालू शकतो, याचा स्कोप आहे. समज याच्यामध्ये युथ येणार तर याला स्कोप आहे का फ्युचर मध्ये. हा, आईस्क्रीम पार्लरला पुढे बऱ्यापैकी स्कोप आहे, कारण मुंबईला आपण बघू शकतो, मुंबई किंवा असे शहरात बऱ्यापैकी आईस्क्रीम चालतं. आपल्या इकडे अजून नाही, पण सुरुवात होते. पण काही वर्षात होऊ शकतं आईस्क्रीमला इकडे स्कोप, डिमांड बऱ्यापैकी वाढू शकते. तुम्ही मार्केटला कसं काय बघतात की कुठल्या लोकांना कुठलं प्रोडक्ट पाहिजे, कुठली आईस्क्रीम पाहिजे, किंवा कसं काय तुम्ही बघतात, तुमची स्टडी काय असते याच्यामध्ये. कारण फक्त एक दुकान घालून बसणं यस नाही ना, कस्टमर आणण्यासाठी काय वेगळं आम्ही करतो जे लोकांना दिसत नाही. मार्केटिंग पद्धत वेगळी आम्ही चालवतो बिहाइंड द डिजिटल मीडिया. तर ते तुम्ही कसं काय करतात. त्यासाठी कसं आपली काहीतरी स्पेशालिटी एक वस्तू ठेवायची. स्पेशल सरबत असेल, कॉकटेल असेल, मिल्कशेक असेल, आणि लोकांचं कसं टेस्टवर अवलंबून असतं. जर टेस्ट असेल किंवा क्वांटिटी किंवा स्पेशल काहीतरी एक ठरलेलं असतं, स्पेशल माझ्याकडे स्पेशल सरबत आहे, असे काही व्हरायटी असतात, त्याच्यामुळे कस्टमर आपण मार्केटिंग करून आणू शकतो. तुमचं काय इकडे काय स्पेशालिटी आहे, कसं माझ्या इकडे स्पेशल लिंबू सरबत म्हणणे काय, त्याच्यानंतर कॉकटेल, मिल्कशेक हे सगळे स्पेशालिटीच आहेत सगळे. इकडच्या कुडाळच्या लोकांना जास्त काय आवडतं, साधासा प्रश्न विचारला तर.
इकडे जास्त ते सरबत, हम्म. लिंबू सरबत आणि दुसरं म्हणजे कॉकटेल. ओके. कॉकटेल मध्ये फ्रुट्स, आईस्क्रीम, मिल्कशेक हे सगळं मिश्रण. इकडचे मार्केट रेट आईस्क्रीम पार्लरचे आणि बाहेरचे कसं काय आहे कम्पॅरिझन? ह्याचं कसं इकडे आपल्या इकडे बघायला गेलं तर मार्जिन प्लस जीएसटी असते, पण बाहेरच्या देशात जरा जीएसटी कमी असते. आपल्याकडे 18%, 16% जीएसटी. त्याच्यामुळे कसं आहे मार्जिन गावत नाही, मार्जिन गावत ते लाईट बिल. त्याच्यामुळे आईस्क्रीम मागे नाही, पण मिल्कशेक, कॉकटेल घ्यायला मागे बऱ्यापैकी आपण प्रॉफिट घेऊ शकतो. प्रॉफिट रेशो कसं काय आहे आईस्क्रीम पार्लरचा ओव्हरऑल? और प्रॉफिट रेशिओ बऱ्यापैकी आहे, कारण आईस्क्रीम म्हटलं की स्कोप मध्ये बऱ्यापैकी आपल्याला प्रॉफिट गावतं. त्याच्यानंतर मिल्कशेक आहे, कॉकटेल आहे. आता आईस्क्रीम पार्लर पुढे नेण्यासाठी तुमचे काय काय स्टेप्स आहे, म्हणजे तुम्ही टीम कशी बिल्ड करणार किंवा तुमचा कसा काय प्लॅन आहे? बघूया, प्लॅन चालू आहे अजून. ते आता नुकती मी स्टार्टअप करतो. मी पहिला बघणार काय विषय, मार्केटमध्ये कसं काय लॉन्च करणार, काय करायचं आहे ते. आणि त्याच्यावर पुढली स्टेप मी घेणार. म्हणजे कसं काय प्लॅनिंग म्हणजे अंदाज किती लावलाय की एक वर्षात आम्ही हे करणार, 2 वर्ष ते करणार, असं काय तुम्ही ठरलं आहे की बघूया असं आहे? अजून थोडं असं फिक्स केलेलं नाही, बघूया कसं होईल ते. त्याच्यावर डिपेंड्स. तुम्हाला असं काय वाटतं की एक बिझनेस पार्लर मध्ये बिझनेस करताना ही गोष्ट लक्षात ठेवलीच पाहिजे, अशी कुठली गोष्ट आहे जे कोणी पण बिझनेस पार्लर ओपन करू दे फ्युचर मध्ये किंवा कोणाचं आहेत तर ती गोष्ट लक्षात ठेवलीच पाहिजे, असं काय आहे? लक्षात ठेवलं पाहिजे एक म्हणजे आपले कस्टमर तोडता कामा नये. दुसरे म्हणजे सेविंग आपण कंपल्सरी केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कंटिन्यू शॉप ओपन पाहिजे, नाहीतर कस्टमर नाहीत म्हणून बंद करून जाणे किंवा असं नाही. एक टायमिंग ठेवायचं, त्या टायमिंग मध्ये कंपल्सरी शॉप ओपन पाहिजे. आता या तुमच्या पार्लरचं टायमिंग कसं काय आहे? मी 11 वाजता ओपन करतो, रात्री 12 पर्यंत असतं. रात्री 12 पर्यंत, म्हणजे रात्रीचं टायमिंग भरून काढते सकाळी. हा. एक असं मी अजून बघितलं नाही, पण एक 24 तास आईस्क्रीम पार्लर ओपन राहू शकतो का? 24 तास? 24 तास राहू शकतो, तसं जर आपण जर केलं डेव्हलप तेवढं. कारण एक ती एक ऑपॉर्च्युनिटी भेटते की कस्टमरला कळतं की बाबा कधी पण गेलो तर आम्हाला भेटू शकतात. एक आम्हाला खूप छान वाटलं की एक आम्ही पार्लर मध्ये बोललो. एक स्मॉल स्टार्टअप मध्ये पण थोडे कष्ट लागतात, तुम्ही आम्हाला सांगितलं. एक युथाने लक्षात ठेवलं पाहिजे की कुठला पण बिझनेस करा, पण त्या बिझनेसची मार्केटिंग झाली पाहिजे आणि आपल्या बिझनेसचं काय आहे आपला बिझनेस हे प्रत्येकाने बोललं पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. पण आजकाल असं असतं की मोठं झाल्यावर मी बोलणार, माझं मोठं, पण स्मॉल स्टेजवर मी बोलायला शिकलं तर मोठ्या होण्यापर्यंत तुम्ही आणखी बोलू शकतात. प्लस मायनस तुमच्याकडे तुम्ही असणारच. प्रत्येकाने बोलावं आपल्या बिझनेसबद्दल, आणि तुम्ही तुमच्या बिझनेसबद्दल सांगितलं, आम्हाला पार्लराबद्दल इन्फॉर्मेशन दिली, आणि ही इन्फॉर्मेशन इकडच्या पुढच्या लोकांना खूप आवडली असेल अशी मी आशा बाळगतो. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.